नमस्कार मंडळी, मी सरिता कुक्स आणि व्लॉग्समध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे। आपण पाहू शकता अमेरिकेत या आठवड्यातही हिमवर्षाव किंवा बर्फाचं वादळ आलेलं आहे। सगळीकडे स्नोफॉल आणि वातावरण एकदम थंड आहे। स्कूलला सुट्ट्या दिलेल्या आहेत, ऑफिसेसही बंद आहेत। रिमोटली ऑफिसेस आणि स्कूल चालू ठेवण्याचा प्रयत्न चालू आहे। पारा अगदी -12 पर्यंत पोहोचलेला आहे आणि हे पहा माझ्या कारचं काय झालंय। साधारण 4 ते 5 इंचाचा स्नो आजही पडणार आहे असं वेदरमध्ये दाखवण्यात आलेलं आहे। तर अशाच मजेशीर आणि माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी स्टे ट्यून विथ सरिता। थँक्स फॉर वॉचिंग फ्रॉम सरिता कुक्स अँड व्लॉग्स।